नमस्ते, रियल ट्रेजरच्या आजच्या एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांसोबत दडपे पोह्यांची रेसिपी शेअर करणार आहे। जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। दडपे पोहे बनवण्यासाठी सर्वात आधी एका मिक्सिंग बाउलमध्ये मी 2 कप जाड पोहे घेतलेले आहे। पातळ पोहे न घेता जाड पोहे घ्यायचे, जेणेकरून की आपले पोहे हे खूप जास्त चिकट होत नाही। कांदे पोह्यासाठी वापरणारे हे जाड पोहे मी इथे घेतलेले आहे। आता इथे मी अर्धी वाटी नारळाचं पाणी घेतलेलं आहे। जर तुमच्याकडे नारळाचं पाणी नसेल तर तुम्ही इथे साध्या पाण्याचा वापर देखील करू शकतात। हे पाणी मी थोडे थोडे करत हातांच्या मदतीने पोह्यांमध्ये घालत आहे व त्यासोबतच मी एका हाताने हे पोहे नीट मिक्स करून घेते आहे, जेणेकरून पोह्यांचा लगदा होणार नाही व पोहे नीट देखील भिजले जातील। हे पोहे भिजवण्यासाठी अगदी कमी पाण्याचा वापर करायचा। तर हे पोहे भिजवण्यासाठी मला सर्वसाधारणपणे अर्धी वाटी पाणी लागले आहे। पोहे आपण भिजवून घेतलेले आहे। आता यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा घालते। तर कांदा हा आपण डिरेक्टली यामध्ये न घालता हाताच्या साह्याने चुरून, म्हणजेच थोडासा मॅश करून मग यामध्ये घालायचा। आता यामध्ये मी 1 वाटी ओलं खोबरं, 1/2 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, 1/2 लिंबाचा रस आणि 1 चमचा साखर घालून हे नीट मिक्स करून घेते। हे नीट मिक्स झालेले आहे। आता यावरती एक झाकणी ठेवून आपण हे 10 मिनिटे रेस्ट करायला ठेवणार आहोत। तोपर्यंत आपण फोडणी देऊन घेऊया। त्यासाठी एका कढईमध्ये मी 1 चमचा तेल घालते। तेल गरम झाले की यामध्ये मी 1/2 वाटी शेंगदाणे घालते आहे। शेंगदाणे आपण नीट फ्राय करून घेणार आहोत। शेंगदाणे छान असे तळले गेलेले आहेत। आता यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या घालते आहे। मिरच्या देखील आपण नीट मिक्स करून घेणार आहोत। आता यामध्ये मी 5 ते 10 पाने कढीपत्त्याची घालते आहे। हे देखील आपण नीट मिक्स करून घेणार आहोत। आता यामध्ये मी 1 चमचा जिरं व 1 चमचा मोहरी घालते आहे। हे देखील नीट मिक्स झाले की आपण गॅस बंद करून ही फोडणी पोह्यांमध्ये घालणार आहोत। आता पोह्यांमध्ये मी चवीनुसार मीठ घालते आहे। आता यामध्ये आपण तयार केलेली फोडणी घालणार आहोत। फोडणी यामध्ये घातलेली आहे। आता आपण हे नीट मिक्स करून घेणार आहोत। हे नीट मिक्स करून झाले आहे। आता यांना मी सर्व्ह करते सर्विंग प्लेटमध्ये। अशाच प्रकारे आपले दडपे पोहे बनवून तयार झालेले आहेत। हे खायला अतिशय अप्रतिम लागतात, अगदी कमी साहित्यात बनवून तयार होतात। रोज रोज जर कांदे पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच कधीतरी हे दडपे पोहे करून बघा। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका। पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये।